कधीतरी आपल्यावर एक अशी घटना घडते ज्याच्यावर नंतर आपल्यालाच विश्वास बसत नाही. पण ही कथा कशी होती तुम्ही मला नंतर इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे तेजस टॉक स्टोरी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राहुल, मनीष आणि पंकज, 3 मित्र गावामध्ये हे सगळे राहायला होते. नुकताच त्यांनी आपली 10वीची परीक्षा देखील दिली होती आणि आता ते 11वीच्या अभ्यासाला देखील लागले होते. पण हे फक्त त्यांच्या घरच्यांना वाटत होते. मुळात असे काहीच नव्हते. घरच्यांच्या पैशावर आणि जीवावर जगणारे हे सगळे मुलं मुळात खूप मस्तीखोर होते. गावामध्ये जरी यांचे सगळ्यांचे नाव चांगले वाटत असे तरी गावाच्या बाहेर यांचे नाव फार खराब होते. 10वी संपल्यामुळे गावात आता क्लासेस शिल्लक नव्हते. म्हणूनच या तिघांनी खोटे खोटे आपल्या आईबाबांना सांगितले की आता 11वीच्या क्लासेसला आम्हाला जावं लागणार आहे, तेही गावाच्या बाहेरच. या तिघांच्याही आईबाबांनी परमिशन्स दिल्या आणि तसे ते निघालेही. पण बघता बघता आता त्यांनी क्लास सोडून विचित्रच प्रकार चालू केला होता. कधी पिक्चरला जात तर कधी फिरायला. पण असंच एके दिवशी यांनी ठरवले की आपण रात्रीचं उशिरा यायचं, कारण की आपण त्या रात्री नुकताच प्रदर्शित झालेला पिक्चर पाहायला जायचा. घरच्यांना तसे सांगितले पण विरोध घरच्यांनी केले. म्हणून यांनी सांगितले की आमचा एक मित्र देखील येत आहे, आम्ही त्याच्याच घरी थांबू. तसंही आम्ही सगळे खूप अभ्यास करत आहोत. थोडंसं का होईना पण आम्हाला पिक्चर बघू द्या. एवढं ऐकताच तिघांच्याही घरच्यांनी ऐकले. आणि मग काय, पण घरच्यांनी स्पष्ट सांगितले की चुकूनही रात्रीचं येऊ नका. माहिती ना काय असतं. हे ऐकताच राहुल थोडा शांत झाला आणि त्याच वेळेला हे सगळे त्या दिवशी निघाले. साधारण 9:30-10ला तो पिक्चर चालू झाला. पण यांचा चौथा मित्र जो येणार होता तो मुळात आलाच नव्हता. यांना फार चीड आली. जवळजवळ 2.5 तासाचा पिक्चर तो. यांनी तिकीट काढली असल्यामुळे तो व्यर्थही जाऊ देऊ शकत नव्हतेच. आणि बघता बघता 11:30-12ला तो चित्रपट संपला. आता राहायचे तरी कोणाच्या घरी असा प्रश्न पडला होता. म्हणूनच पंकज बोलला, आता काय, जावं तर लागेलच आपल्या घरी. राहुलने थोडा विरोध केला पण आता पर्याय नव्हता. तसे चालत जाऊ लागले. आजूबाजूंच्या गाड्यांना हात दाखवला पण आता कोणी लिफ्ट द्यायला तयार नव्हते. यांचे घर हे चालत जरी म्हणायचे तरी 2 तास लांब होते. कसं बसं शहर हे मागे पडू लागलं आणि हळूहळू करून सगळे झाडे दिसू लागले. त्या झाडांमध्ये फक्त रातकिड्यांचा आवाज, एवढंच काय. मोबाईलची बॅटरीने आता साथ सोडली होती म्हणून आता अंदाजेच चालायला लागत होते. त्यात ते खाली असलेले सुकलेले पानं, त्याच्यावर आपले पडणारे पावलं, त्याचा एक वेगळाच आवाज येत होता. जणू असे वाटत होते की कोणीतरी येऊन शांततेला भंग करत आहे. त्याच वेळेला पंकज हा बोलला, माहिती नाही ह्यावेळेला काय असतं. आणि तो जोरजोरात हसू लागला मनीषकडे पाहून. मनीषही हसू लागला पण राहुल मात्र इथे शांत बसला. पण आता पुढे करायचं तरी काय, कारण की दिसत तर काहीच नव्हते. म्हणूनच पंकजनी विषय हे बोलायला चालू केले. असं बोलतात की साधारण खूप वर्षाआधीपासूनच आपल्या या गावी मानतोडे राहतात. माहितीत ना, एकदा काय त्यांच्या तावडीत सापडलो तर मग आपलं काही खरं नसतं. हे ऐकताच तो जोरजोरात हसू लागला. पण एवढं काही पुरेसं नव्हतंच. आणि त्याच वेळेला राहुल बोलला, तुम्ही का आठवण काढली? माहिती ना आज अमावस्या आहे. आणि हो, आपण जंगलातून चाललेलो आहोत. तो इथेच सगळ्यांना भेटतो. हे ऐकताच सगळे शांत झाले आणि तसेच चालू लागले. पंकजला देखील आता घाम फुटला होता. जणू त्याला त्याची चूक ही समजली होती.
पण आता यांना चालणे भागच होते. पण हळूहळू करून त्या जंगलामध्ये एक गारवा जाणवू लागला होता. असे वाटत होते की त्या मोठमोठ्या झाडांमागून कोणीतरी यांना पाहत आहे. यांनी आजूबाजूला लक्ष दिले तर कोणीच नव्हते. पण अचानकपणे त्या क्षणी एक मोठे पिंपळाचे झाड हे तिघांच्या पुढे कोसळले. क्षणभरातच हे अगदी काही अवधीने वाचले. हे काय होतं? पंकज बोलला. पण राहुल बोलला, तोच असणार, तो मारणार आपल्याला. एवढं ऐकताच हे सगळे पळू लागले. बघता बघता काही पुढे आले, पण यांना दिसले की त्यांच्या समोर एका झाडामागे कोणीतरी उभे होते आणि त्यांच्या हातामध्ये एक कुल्हाडी होती. ते पाहून मनीष हा रागवला आणि बोलला, तोच असणारा, त्यानेच ते झाड तोडले, आपल्या जीवामागे लागला होता. हे ऐकताच राहुल आणि पंकज देखील रागवले. मनीषनी जोरजोरात त्याला आवाज दिला, हिम्मत असेल तर ये, ये पुढे ये. पण हळूहळू करून तो झाडाच्या पुढे येऊ लागला. ते दृश्य पाहिले मनीषला घाम फुटला. पंकज हा पैण्याच्या मनस्थितीत आला आणि राहुल जणू तिथे सुंब झाला होता. कारण की या तिघांनी पाहिले की त्यांच्या समोर एक माणूस येत होता. त्याच्या हातामध्ये कुल्हाडी होती. त्याला रक्त लागले होते, पण त्या माणसाला हे मुंडके नव्हतेच. हे पाहता सगळे जोरजोरात ओरडू लागले आणि तिथून धावू लागले. पण बघता बघता मनीष आणि पंकज हे फार पुढे गेले होते, पण राहुल मात्र मागे सुटला. इकडे पंकज आणि मनीष फार पुढे आले होते. कदाचित त्यांना वाटलेही होते की आता राहुलवर काय होणार आहे. राहुल त्या क्षणी खाली पडला. त्याने त्याची नजर ही मागे टाकली आणि मागे टाकताच त्यांनी पाहिले की त्याच्या समोर तोच मानकापे आला होता. त्याचे शरीर होते पण मुंडके नव्हते. त्या जंगलामध्ये एक विचित्र हसण्याचा आवाज यायला लागला होता, जणू त्याच्या तावडीत खूप दिवसांनी कोणीतरी सापडलेला आहे. आणि त्याच अवस्थेमध्ये त्या मानकाप्याने आपली कुल्हाडी वरती घेतली आणि राहुलच्या गळ्याला मारली. पण इकडे पंकज आणि मनीष गावच्या वेशीच्या आत आले होते. दोघांनी ठरवलं की आता तुर्तास तरी कोणाला काही सांगायचं नाही. ते तसेच झोपायला गेले. दुसरा दिवस उगवला आणि गावामध्ये सगळीकडे चर्चा झालीच. तसेच पंकज आणि मनीष गावच्या वेशी बाहेर हे बसले होते. गावामध्ये सगळीकडे पसरले की राहुलला त्या मानकाप्यानेच मारला. पण यांचे बाकीचे ते 2 मित्र कुठे आहेत? सगळे गाव यांना शोधायला लागले. पण बघता बघता इम्रान हा त्यांना शोधायला गेला. कळत न कळत हा पण त्यांच्याबरोबरच असायचा, पण काही कारणावस्तव तो त्यांच्यापासून लांब गेला होता. पण इकडे त्याला जंगलाच्या वेशीच्या बाहेर काही जणांनी माहिती दिली. तसा तो तिकडे गेला आणि त्यांनी पाहिले की तिकडेच एका झाडाच्या वरती पंकज आणि मनीष तसेच लपून बसले होते. त्या क्षणी तो झाडाच्या वरती जाऊ लागला आणि दोघांना खाली आणले. पंकज आणि मनीषनी इम्रानला घट्ट मिठी मारली आणि सांगू लागले की आमची काही चुकी नाहीये, ते सगळे त्यांनी केले, खरंच त्यांनी केले. इकडे इम्रानने झालेला प्रकार विचारला आणि मनीष सांगू लागला, काल रात्री त्यांनी राहुलला मारले असणार. आणि इम्रान बोलला, हो, राहुलचं धड आणि शरीर हे गावामध्ये आणलेलं आहे. त्याची अंत्यविधी आजच आहे. तुम्ही सगळ्यांनी गावी चला आणि झालेला सगळा प्रकार सांगा. राहुल हा आपल्याला सोडून गेला काल रात्री, इम्रान बोलला. पण इकडे मनीष आणि पंकज बोलू लागले, नाही, असं होणार नाही. आणि ते सांगू लागले, काल राहुल पडला आणि आम्हाला माहिती आहे, आम्ही बघितले की त्याने
कुऱ्हाडीने राहुलचे ते धड वेगळे केले आणि तो मानकाप्या जोरजोरात हसू लागला. एवढं बघताच आम्हाला ते दृश्य आवडले नाही. आम्ही धावत धावत घरी आलो. पण इकडे इम्रानने दोघांनाही धीर दिला. पण इम्रान बोलला, पण तुमचं मात्र आश्चर्य आहे. तो मानकाप्या त्या जंगलातून जे कोणी जाईल त्याला जिवंत सोडत नाही. तुम्हाला कसे काय सोडले? एवढं बोलताच मनीष आणि पंकज शांत झाले. पण इकडे अचानकपणे इम्रानला एक फोन आला आणि ते ऐकताच इम्रानच्या हातातून तो मोबाईल निसटून गेला. त्यांनी पुन्हा एकदा उघडले आणि व्हॉट्सॲपवर काही फोटोज पाहू लागला आणि तो तसाच जमिनीवर बसला. त्याला आता घाम फुटला होता, कारण की त्या फोनमध्ये सांगितले होते की काल रात्री राहुल बरोबरच त्या मानकाप्याने मनीष आणि पंकजला देखील मारून टाकलेले आहेत आणि त्यांचे ते धड हे वेगळे केलेले आहेत. ही कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.